नेक्स्ट आहे 9वा ऍब्झॉर्प्शन लॉ. P and P or Q आणि P or P and Q that is also equal to P and this is also equal to P. आता याच्यामध्ये काय आहे, हा डिस्ट्रीब्युटिव्ह सारखाच आहे. इथं अँड आहे, इथं ऑर आहे, इथं ऑर आहे, इथं अँड आहे. परंतु डिस्ट्रीब्युटिव्ह मध्ये काय होतं, P Q R होतं, इथं P P Q आहे, P P Q आहे. ठीक. आणि लास्ट लॉ आहे आपल्याकडे इम्प्लिकेशन लॉ. म्हणजेच काय, P implies Q. P implies Q चा फॉर्म्युला आहे आपल्याकडे निगेशन P और Q आणि P डबल implies Q चा फॉर्म्युला आहे निगेशन P और Q and P और निगेशन Q. हे 10च्या 10 लॉ अतिशय महत्त्वाचे आहेत. आपल्याला याच्यावर बेस्ड गणित येतं एक 3 मार्काचं, जे 100% दरवर्षी येत असतं. या धड्याचे 6 मार्क तुम्हाला कसे भेटतील, तर 3 मार्काचं गणित हे लॉजवर असेल आणि 3 मार्क तुम्हाला सोपे गणित असतील. सो 3 मार्काचं जे गणित आहे ते सोडवण्यासाठी 100% लॉची गरज पडते आणि ती पडत राहणार. तुम्हाला JEE मेन्समध्ये सुद्धा याचं एक गणित दरवर्षी असतं, ते 4 मार्काला मिळतं. म्हणजे इवन दो मेन्समध्येही याचा फायदा 100% आहे आणि फार सोपं आहे. हे 10च्या 10 लॉ जोपर्यंत पाठ होत नाही तोपर्यंत आपल्याला हा धडा पूर्णपणे येत नाही. त्यामुळे हा धडा येणं फार गरजेचं आहे आणि हा धडा येण्यासाठी हे 10 लॉ येणं आपल्याला गरजेचं आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट आहे ऍप्लिकेशन ऑफ लॉजिक. याच्यामध्ये पहिला पार्ट येतो स्विचिंग सर्किट. या स्विचिंग सर्किट मध्ये सगळ्यात गरजेची गोष्ट आहे स्विचेस. सो काय असतात स्विचेस? स्विचेस म्हणजे घरातील इलेक्ट्रिसिटी सप्लाय ऑन करण्यासाठी किंवा ऑफ करण्यासाठी आपण जे बटन दाबलं जातं त्यांना काय म्हणतो आपण, स्विचेस म्हणतो. सो बटन दाबल्यानंतर स्विच ऑन होतं आणि परत बंद केल्यानंतर त्याला आपण काय म्हणतो, स्विच ऑफ म्हणतो. त्याची मॅथमॅटिकल डायग्राम जर काढायची असेल तर ही ह्या पद्धतीची येते. दिस इज युअर स्विच ऑन, स्विच ऑफ. आणि बटन दाबल्यानंतर हे बटन दाबल्यानंतर कनेक्शन झालं ह्याचं, हा स्विच ऑन. लॉजिकच्या भाषेत ह्याला म्हणतात स्विच ओपन आणि ह्याला म्हणलं जातं स्विच क्लोज. ठीक आहे. सो परंतु आपण इथून पुढच्या जेवढ्या डायग्राम्स होणार आहेत त्या डायग्रामसाठी ह्याच स्विचचा वापर करणार आहोत. कधी कधी समजा डायग्राम काढत असताना ही एक स्ट्रेट लाईन वाटू शकते, तिचं स्विच आहे का नाही आपल्याला कळणारच नाही. त्याच्यामुळे स्विच हे आपण त्या पद्धतीने काढणार. सो वेअर स्विचेस आर डिनोटेड बाय S1, S2, S3 अँड सो ऑन. हे झालं स्विच म्हणजे काय. स्विच इन सिरीज, स्विचेस इन सिरीज. समजा हे एक स्विच आहे आणि हे दुसरं स्विच आहे, याचा हा पॉझिटिव्ह सो हे मी एक कंप्लीट सर्किट काढले आहे. हा तुमचा काय आहे, लॅम्प. ही आहे तुमची बॅटरी, हा प्लस आणि मायनस. सो याचा प्लस हा दुसरा आणि याचा हा मायनस, तर याचा प्लस आणि हा मायनस. पहिल्या स्विचचा मायनस हा दुसऱ्या स्विचच्या जर प्लसला जॉईन होत असेल तर ते स्विचेस कशामध्ये असतात, सिरीज मध्ये असतात. कशामध्ये असतात, सिरीज मध्ये असतात. दिस इज युअर स्विच 1, दिस इज युअर स्विच 2, दिस इज युअर लॅम्प, दिस इज युअर बॅटरी. सो हे झाले स्विचेस इन सिरीज. हे सिरीज वाले स्विचेस
आपल्या मॅथमॅटिकल लॉजिकच्या अँड प्रमाणे काम करतात. आणि तिसरा पार्ट आहे स्विचेस इन पॅरलल. हे पहिलं स्विच आणि हे दुसरं स्विच. पहिल्याचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह. सो यांचं कनेक्शन बघितलं तर ह्याचं निगेटिव्ह ह्याला कशाला जातो, निगेटिव्हलाच जातो. असं जर होत असेल तर हे स्विचेस कशामध्ये धरले जातात, पॅरलल. ही त्यांची बॅटरी, हा तिथला लॅम्प आणि हे कंप्लीट सर्किट आहे. हे स्विचेस पॅरलल वाले ऑर प्रमाणे काम करतात. ऑर प्रमाणे. हियर इज युअर स्विच 1, हियर इज युअर स्विच 2. हा करंट सप्लाय, ठीक. इनपुट आउटपुट स्विचिंग टेबल. पहिला काढूया आपण सिरीजचा. सिरीज कशाप्रमाणे काम करतं म्हणून मी सांगितलं तुम्हाला, अँड प्रमाणे काम करतं. सो समजा याच्यामध्ये माझ्याकडे दोन स्विचेस आहेत. एक आहे स्विच 1, एक आहे स्विच 2. हे दोघं कसे जोडलेले आहेत, सिरीज मध्ये जोडलेले आहेत. त्याच्यानंतर मग ह्या स्विच 1 ला आपण काय म्हणतो, ही त्यांचे कंप्लीट करतो सर्किट. हा लॅम्प, ही बॅटरी. तर आपण स्विच 1 ला काय म्हणूया, पी म्हणूया. पी काय, स्विच 1 इज क्लोज्ड. हे नेहमी क्लोज्डच म्हणायचे. क्यू स्विच 2 इज क्लोज्ड. जर ओपन दाखवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही ओपन कशाने दाखवणार, निगेशन पीने दाखवू शकता. तर त्याचा टेबल कसा येईल बघा. आता पी आणि क्यू हे दोन स्टेटमेंट पॅटर्न आहेत माझ्याकडे. सो पी अँड क्यू, अँड प्रमाणे हे काम करतं. आपल्याला माहिती आहे याचं ट्रूथ टेबल. ट्रू ट्रू फॉल्स फॉल्स, ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स, ट्रू फॉल्स फॉल्स फॉल्स. हा झाला तुमचा स्विचिंग टेबल नाही, हा तुमचा ट्रूथ टेबल आहे. आपल्याला स्विचिंग टेबल बनवायचं झालं तर ट्रूला आपण म्हणणार 1 1, फॉल्सला म्हणणार 0 0 0 1 0 1 1 0 0 0. हा जो पूर्ण टेबल तयार झाला आता तो आहे इनपुट आउटपुट स्विचिंग टेबल सिरीजसाठी. कशासाठीचा, सिरीजसाठी. याच्यातून आपण काय शिकणार की जर पहिल्यामध्ये पण करंट आहे, दुसऱ्यामध्ये पण करंट आहे स्विचेसमध्ये, तरच लॅम्प ग्लो होणार. अदरवाइज लॅम्प ग्लो होणार नाही. सिरीज मध्ये काय 1 1 1. पॅरलल, पॅरलल कशाप्रमाणे काम करतं, ऑर प्रमाणे. सो हा पहिला स्विच, हा दुसरा स्विच. स्विच 1 स्विच 2 ही कंप्लीट सर्किट, लॅम्प, बॅटरी, करंट. ठीक आहे. सो परत एकदा आपण पी कोणाला म्हणणार, S1 इज क्लोज्ड. आणि क्यू कोणाला म्हणणार, S2 इज क्लोज्ड. आता याला मी काय करतोय, हे पॅरलल म्हटल्यानंतर पी क्यू आणि हे काम करण्याप्रमाणे करतं ऑर प्रमाणे. सो पी और क्यू, टी टी एफ एफ, टी एफ टी एफ, टी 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 एफ. ऑरचा टेबल आपण कसं लक्षात ठेवतो, एफ और एफ एफ, अदरवाइज ट्रू. सो ह्याला 1 1 0 0 0 1 0 1 1 1 1 0. So this is your switching table for parallel. Switches in parallel. आता आपण एक्सरसाइज 1.9 करूया. क्वेश्चन नंबर 1. रिप्रेझेंट following in
symbolic form and write input output switching table. पहिलं गणित त्यातलं switch 1 switch 2 switch 1 dash switch 2 dash. आता याच्यामध्ये स्विच 1 स्विच 2 आणि स्विच 1 डॅश आणि स्विच 2 डॅश. सो स्विच 1 डॅश म्हणजे काय आहे की स्विच 1 जर क्लोज असेल तर स्विच 1 डॅश हा ओपन आहे आणि स्विच 2 डॅश म्हणजे स्विच 2 डॅश काय आहे तर स्विच 1 जर ओपन असेल तर हा क्लोज आहे किंवा हा क्लोज असेल तर हा ओपन आहे, जसं आपल्या पद्धतीने. तर आपण P कोणाला म्हणणार, S1 इज क्लोजला क्लोज्ड. Q कोणाला म्हणणार, S2 इज क्लोज्ड. निगेशन P कोणाला म्हणणार, S1 डॅश इज क्लोज्ड. आणि निगेशन Q कोणाला म्हणणार तर S2 डॅश इज क्लोज्ड. ठीक आहे, एवढं हे नोटिफिकेशन झाल्यानंतर आता सिम्बॉलिक फॉर्म बघा. सिम्बॉलिक फॉर्म लिहिणं तसं सोपं आहे. कसं लिहायचं, हे 1 2 आणि सिम्बॉलिक फॉर्म काढणं तसं सोपं आहे. तर ह्याचा सिम्बॉलिक बघा, 1 2 आणि 3 हे तिघं पॅरलल आहे. म्हणजे पहिल्यासाठी एक ब्रॅकेट, दुसऱ्यासाठी दुसरा ब्रॅकेट आणि तिसऱ्यासाठी तिसरा ब्रॅकेट. हे तिघं पॅरलल आहेत म्हणजे आपण काय म्हणणार, ऑर. ठीक. S1 म्हणजे कोण आहे आपल्याकडं तर P आहे. ठीक आहे. S2 म्हणजे कोण आहे तर Q आहे. आणि हे S1 डॅश आणि S2 डॅश दोघं कशा आहेत, सिरीज मध्ये आहे. सो म्हटल्यानंतर S1 डॅश म्हणजे कोण आहे, निगेशन P आणि S2 डॅश म्हणजे कोण आहे, निगेशन Q. परंतु तो सिरीज मध्ये असल्यामुळे त्यांच्यामध्ये काय येणार, साइन अँड येणार. सो नीट व्यवस्थित लिहिलं तर काय येणार, P और Q और निगेशन P अँड निगेशन Q. हे काय आहे त्याचा सिम्बॉलिक फॉर्म आहे. दिस इज इट्स सिम्बॉलिक फॉर्म. आता आपल्याला याचं काय करायचं आहे, इनपुट आउटपुट स्विचिंग टेबल. तर पहिलं मला काय पाहिजे, P पाहिजे, नंतर काय पाहिजे Q, पुढे पाहिजे निगेशन P, त्याच्या पुढे पाहिजे निगेशन Q, नंतर पाहिजे P और Q, नंतर पाहिजे निगेशन P अँड निगेशन Q आणि फायनल स्टेटमेंट A. सो A. सो ट्रूथ टेबल काय, T F निगेशन P काय झाले, F T आणि Q, T और T F, P और Q और काय F और F. निगेशन P अँड निगेशन Q, निगेशन P निगेशन Q. अँड मध्ये काय असते, T अदरवाइज फॉल्स. आणि आता काय करायचं, हे जे P और Q आलंय त्याला ऑर करायचंय P अँड Q सोबत. सो P और Q जे आलंय त्याला ह्याच्या सोबत काय करायचंय, ऑर. कारण हा ब्रॅकेट आहे, हे ब्रॅकेट 2 लिहिले नाही तरी चालतं. तो पहिला ब्रॅकेट कंप्लीट करणं गरजेचं आहे. सो ह्यांचं ऑर करत असताना ऑर आहे ना, F और F कुठं दिसतंय का, मी पाहिलं तर मला कुठंच दिसत नाही F और F. सो T कोणत्याही केसमध्ये याच्यातून करंट पास होणार आहे आणि लॅम्प तुमचा ग्लो होणार आहे, कारण टॉटॉलॉजी आले सगळीकडेच ते आले. परंतु हा आता सध्या काय झालाय, तुमचा ट्रूथ टेबल झालाय, हा स्विचिंग टेबल झालेला नाही. त्याला स्विचिंग टेबल कसं बनवणार मी, 1 1 0 0 0 1 0 1 0 0 1 1 0 1
0 1 0 1 1 1 0 0 0 1 0 0 0 G. So this is your input output switching. S1, S2, S1 dash, S2 dash, S3. Correct. S1 म्हणजे कोण आहे? P is closed. Oh sorry. P म्हणजे कोण आहे? S1 is closed. Q म्हणजे कोण आहे? S2 is closed. R म्हणजे कोण आहे? S3 is closed. बघा S3 पण आहे आणि S1 dash आणि S2 dash आहे. सो निगेशन P आणि निगेशन Q. हा कोण आहे? S1 dash, हा कोण आहे? S2 dash. Closed is closed. सो आता सिंबॉलिक फॉर्म. याच्यासाठी सिंबॉलिक फॉर्म काय झाले? P अँड Q. का बरं? S1 म्हणजे P, S2 म्हणजे Q आणि दोघं सिरीज मध्ये आहे. ह्याला हा ऑर मध्ये आहे. सो ऑर पॅरलल S1 डॅश S2 डॅश निगेशन P अँड निगेशन Q. ठीक आहे. आणि ह्या सगळ्याला हे सिरीज मध्ये S3. ह्या सगळ्याला S3 सिरीज मध्ये म्हणजे अँड R. सो याचा ट्रूथ टेबल बनवणं काय आपल्यासाठी अवघड नाही. पहिलं स्टेटमेंट आहे माझ्याकडे P, नंतरचं आहे Q आणि तिसरी गोष्ट आहे R. 1 2 3 4 1 2 3 4. ट्रू ट्रू फॉल्स फॉल्स ट्रू ट्रू फॉल्स फॉल्स ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स ट्रू फॉल्स. पहिले पाहिजे P अँड Q. P अँड Q. अँड कसं लक्षात ठेवतो? T T T T T T. अदरवाइज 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 सगळं बाकी अदरवाइज. फॉल्स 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 फॉल्स. निगेशन P. फॉल्स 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 ट्रू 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 ट्रू. निगेशन Q. फॉल्स फॉल्स ट्रू ट्रू फॉल्स फॉल्स ट्रू ट्रू. निगेशन P अँड निगेशन Q. या दोघांमध्ये अँड TT इथं 2 TT बाकी सगळे फॉल्स. सो फॉल्स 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 T T. या दोघांच्या मध्ये अँड. सो हा 1 नंबरचा कॉलम, हा 2 नंबरचा कॉलम, हा 3, हा 4, हा 5, हा 6, हा 7. 4 नंबर आणि 7 नंबर मध्ये ऑर करायचं. सो 4 और 7 आणि हा कॉलम नंबर किती झाला तुमचा? 8. और F F F F F पहिले दोघं ट्रू. इथं पण F, इथं पण F F T. सो F T T. आणि ह्या सगळ्यांना ऍड मला सोबत करायचंय. हे सगळ्याला ऍड कोणासोबत करायचंय? R सोबत. त्याला आपण A म्हणूया. कॉलम नंबर किती? 9. सो ह्याला ऍड करायचं सो R सोबत. सो T T T T F F F F F F म्हणजे हे सगळं F आहे ना, कारण दोन्ही पण ट्रू पाहिजे असतात अँड साठी. ते दोघं ट्रू आहेत. तर इथं काय आहे? एक ट्रू आणि एक फॉल्स. सो ट्रू आणि फॉल्स. हा कोण झाला तुमचा? फक्त ट्रूथ टेबल झालाय. इनपुट आउटपुट स्विचिंग टेबल बनवण्यासाठी मी तर काय करणार? 1 1 1 0 0 अँड सो ऑन. या सगळ्यांना तुम्ही करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे कंस्ट्रक्ट
स्विचिंग सर्किट. पहिलं बघा, P or negation P and Q or negation Q and R or negation P. किती स्विचेस आहेत बरे? P, Q, R असे 3 स्विचेस आहेत. हा एक मोठा बॉक्स आहे, हा एक मोठा बॉक्स आहे आणि त्यांच्यामध्ये काय आहे? ऑर. सो म्हणजेच काय की एक बॉक्स इथं, दुसरा बॉक्स इथं, त्यांच्यामध्ये ऑर, आणि हे दोघं पॅरलल काढायचं आपल्याला. सो पहिला हा बॉक्स काढून घेतो मी, त्याला दुसरा खाली काढून घेतो, दोघांना पॅरलल करतो. ठीक आहे. सो पहिला काय, हा एक स्विच. सो दिस इज युअर फर्स्ट स्विच. याला काय परत एकदा ऑर आहे आतमध्ये. सो ऑर निगेशन P अँड निगेशन Q अँड असल्यामुळं हे दोघं हे सिरीज मध्ये झाले, त्याला हा पॅरलल झाला. ठीक आहे. दुसरा बॉक्स बघूया, निगेशन Q अँड R, म्हणजे हे दोघं सिरीज मध्ये आहेत, निगेशन Q अँड R, आणि त्याला निगेशन P पॅरलल मध्ये आहे. सो निगेशन P पॅरलल मध्ये, आणि हे सगळं एकमेकांना पॅरलल आहे. सो हा पॅरलल, आणि हा यांच्यातून येणारी ही बॅटरी, ही लॅम्प. सो दिस इज युअर कंप्लीट सर्किट. हा P म्हणजे कोण आहे? S1. निगेशन P म्हणजे S1 डॅश, Q म्हणजे S2, निगेशन Q म्हणजे S2 डॅश, R म्हणजे S3, आणि निगेशन P म्हणजे S1 डॅश. सो अजून डायग्राम आपली कंप्लीट झालेली नाही. सो नाव आपली डायग्राम कंप्लीट झाली. हे आहे स्विचिंग सर्किट, हे दिलेल्या याच्यासाठी. बघा, ह्याच्यात लक्षात काय घ्यायचं होतं की हे दोघं मोठे मोठे 2 ब्रॅकेट आहेत, त्याच्यामध्ये ऑर आहे. मग एक मोठा ब्रॅकेट इथं असणार, दुसरा ब्रॅकेट मोठा खाली असणार, आणि दोघं एकमेकांना कसे येणार? पॅरलल येणार, जे की आले जातात पॅरलल. त्याच्यानंतर ह्या ब्रॅकेटचा जर विचार केला तर ह्या एकाला हे दोघं पॅरलल, म्हणजे हे एका स्विचला हे दोघं स्विच पॅरलल आहेत, पण हे दोघं एकमेकांना अँड मध्ये. ठीक आहे. आणि ह्या दोघांना हा पॅरलल आहे. सो ह्या दोघांना हा पॅरलल आहे. ठीक आहे, एकदम नॉर्मल. दुसरं आहे P and Q and R or negation P or Q and negation R. ठीक आहे. हा एक ब्रॅकेट आहे, हा एक ब्रॅकेट आहे, या दोघांच्या मध्ये ऑर आहे. म्हणजे इथं हा ब्रॅकेट इथे येईल, दुसरा ब्रॅकेट खाली येईल, आणि दोघं काय होतील? पॅरलल होतील. हे पहिल्या ब्रॅकेटचं बघितलं तर P and Q and R हे तिन्ही स्विचेस एकमेकांना कसे आहेत रे? सिरीज मध्ये आहेत. सो P and Q and R, आणि ह्या सगळ्याला हे पॅरलल आहे. ठीक आहे. म्हणजे हे इथं असं पॅरलल आहे खाली. आता पॅरलल इथं येत असताना बघा, इथं काय की याच्यामध्ये बघा, ह्याच्यात परत एक ऑर आहे, म्हणल्यानंतर आपल्याला परत एक इथं बॉक्स बनवायला लागेल. तो निगेशन P आहे, हा निगेशन P झाला, आणि हे Q आणि निगेशन R दोघं एकमेकांना सिरीज मध्ये आहेत, तर हे दोघं एकमेकांना कशामध्ये झाले? सिरीज मध्ये. सो दिस इज युअर P म्हणजे S1, S2, S3, निगेशन P S1 डॅश, Q S2, आणि निगेशन R S3 डॅश. बॅटरी, लॅम्प.